आज मी तुम्हाला गोवन फिश करी दाखवणार आहे। ती करी माझ्या घरात मुलांना खूप आवडते आणि म्हणूनच मी तुमच्यापुढे ती शेअर करते। ही मी सुरमई घेतली आहे। एक छोटी सुरमई आहे 300 ग्रॅम। ती मस्त कापून एकदम तिला धुवून मी साफ करून ठेवले। तर आता तिला थोडंसं मीठ लावून आपण 10 मिनिटं बाजूला ठेवूया। 1 टीस्पून थोडंसं मीठ लावू आपण याला, कारण हे मीठ लावल्यानंतर ना मासे असे बेचव लागत नाही आमटीत सोडल्यानंतर। तर म्हणून एक 10 मिनिटं त्याला मीठ लावून ठेवायचं। जोपर्यंत आपलं हे मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण आपला मसाला वाटून घेऊया। तर त्यासाठी मी ह्या बेडगी मिरच्या 7 घेतल्या आणि 1 टीस्पून अख्खा धणा घेतलाय। तर ते 10 मिनिटं मी पाण्यात जरा भिजवून ठेवलंय, कारण भिजवल्याने कसं मिरची एकदम सॉफ्ट होते आणि मसाला बनवायला त्याची छान मदत होते। आता आपण हे ब्लेंड करून घेऊया। ही 1 वाटी मी ओलं खोबरं घेतलंय, ते पण आपण घालूया याच्यात। त्याबरोबर हे मी 7-8 मिरी घेतले आहेत, ते पण आपण वाटायला घालू। हळद पावडर अर्धा टीस्पून। हे तांदूळ मी 10 मिनिटं भिजत ठेवलेले आहे 1 टीस्पून, ते पण आपण ह्या वाटणात घालूया। आता थोडंसं पाणी घालून आपण ह्याची पेस्ट बनवून घेऊया। आता आपल्याला ना हे 2 टेबलस्पून मी बारीक चिरलेला कांदा घेतलाय, तो पण आपण घालूया। आणि ना 1 टेबलस्पून मी चिंचेचा कोळ घेतलाय, तो पण मी वाटायला घालते याच्यात। हे परत एकदा आता आपण वाटून घेऊया। मसाला झालाय आपला रेडी। आता आपण हे काढून घेऊया। आता आपण आमटी बनवायला घेऊया। त्यासाठी मी ही एक कढई घेतली आहे, तर गॅस चालू करते। तर त्यासाठी आपण आता फोडणी तयार करून घेऊ। तर हे मी खोबरेल तेल घेतले 2-3 टीस्पून, कारण गोव्याची फिश करी असल्यामुळे हे खोबरेल तेल गोव्याचे लोक खूप वापरतात। पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोडं तेल पण वापरू शकता। तर हे मी घालते याच्यात। आणि हा बारीक चिरलेला ना 2 टेबलस्पून कांदा आहे, तो आपण ह्याच्यात घालून घेऊ। हा कांदा ना लालसर झाला पाहिजे। गोव्याची लोक ह्याला ना हुमण बोलतात। तर आपण तुम्ही काही बोला, म्हणजे आमटी बोला, फिश करी बोला, चव एकच असते त्याची। हा कांदा लाल झालाय आपला। तर ह्याच्यात ना आपण आता हा वाटलेला मसाला आहे ना तो घालून घेऊया। आणि एक 2-3 मिनिटं आपण थोडासा परतून घेऊ। हा थोडासा गॅस मी मीडियम ठेवते। दोन मिनिटं आपण हा परतून घेतलेला आहे मसाला। तर ह्याच्यात आपण आता थोडं पाणी घालून जेवढं आपल्याला पातळसर ग्रेव्ही हवी असेल ना तेवढं करून घेऊया। तर मी ह्या बोलमध्येच काढून घेते, कारण ह्याच्यात थोडा मसाला राहिलेला आहे, तर तो वेस्ट जायला नको। तर ह्याच्यातच आपण पाणी घालून ग्रेव्हीमध्ये घालूया। जेवढं तुम्हाला पातळ हवं असेल ना तेवढं तुम्ही ही ग्रेव्ही पातळ करा। एवढं पातळ हवंय। तर ह्याला आपण आता एक उकळी येईपर्यंत वाट बघूया। आमटीला आता चांगली उकळी आलेली आहे। तर आपण आता ह्याच्यात स्वादानुसार मीठ घालूया। थोडंसं मीठ कमीच घालते, कारण माशांना आपण लावलेलंच होतं मीठ। हे मिक्स करून घेऊ चांगलं।
आणि आता हे मीठ लावलेले जे मासे आहेत ना ते आपण ह्या आमटीत सोडू. आणि हे मासे आपण आता मिक्स करून घेऊया आमटीमध्ये आणि एक 5 मिनिटं जरा उकळी काढून घेऊ. मासे शिजते तोपर्यंत आपण गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूया. सुरमई आमटी आपली तयार झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि ही सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता ह्यावर आपण थोडीशी कोथिंबीर पेरूया. ही सुरमईची आमटी माझ्या घरी माझ्या मुलांना आणि सर्वांना खूप खूप आवडते. तुमच्या घरी दुसरी कुठली तुम्हाला फिशची आमटी आवडत असेल तर कॉमेंट्समध्ये मला नक्की कळवा. ही तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप रुचकर लागते. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.